नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला सगळ्यांना स्ट्रीट फूड खायची खूप इच्छा असते आणि आपल्याला खूप आवड असते आणि खावंसं वाटतं. पण आता सध्या सगळं बंद आहे, बाहेरचं काही खाता येत नाहीये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक स्ट्रीट फूड चीज ग्रिल सँडविच घरच्या घरी कसं बनवायचं. सुरुवात करूया. चीज ग्रिल सँडविचसाठी आपण काय करायचं, आधी स्टफिंग बनवून घेऊयात. ह्यासाठी घेतलंय मी एक मोठा कांदा घेतलाय आणि तो बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इकडे मी मॉझरेला चीज घेतलेला आहे. साधारण हे 200 ग्रॅम आहे, ते घालूया. आणि ह्याला मॉझरेला चीज वापरा, साधा चीजने तेवढा इफेक्ट येत नाही. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या अगदी. 2 टेबलस्पून कसुरी मेथी आहे, थोडासा ट्विस्ट आणला ह्याच्यामध्ये. नंतर मिक्स हर्ब्स आहेत 1 टीस्पून, थोडीशी कोथिंबीर आणि मीठ चवीप्रमाणे. लक्षात ठेवायचं की आपण चीज घातलेलं आहे. आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. चीज व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. हे छानपैकी मिक्स झालेलं आहे. आपण गॅस सुरू करूया आणि या पॅनला थोडंसं बटर लावून घेऊया. गॅस कमी करायचा आहे. आता आपण ब्रेड घेऊया आणि त्याच्यावर हे मिश्रण घालूया. इकडे मी ग्रिल पॅन घेतलाय, म्हणजे त्याला छान असं टेक्स्चर येतं खालून. असे आपण बाकीचे पण करून घेऊया. आणि तुम्ही आतून बटर लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी चालणार आहे. आपण लावूया. आणि हा बटरचा भाग आहे तो आतच ठेवायचा आहे, उलटा नाही करायचा आपल्याला, कारण आपण ऑलरेडी पॅनला बटर लावलेलं आहे. आणि अजून आपण थोडं थोडं नंतर घालणार आहोत. आधी 2 करूया आणि पुन्हा नंतर 2 करूया. आता आपण ह्याला पुन्हा बटर लावूया. आणि आता हे व्यवस्थित होऊन द्यायचंय. त्यासाठी आपल्याला वाट बघायचंय. दोन्ही साईडने आपल्याला छान असं खरपूस लालसर रंगावर फ्राय करून घ्यायच्यात, ते सॉटे करायचे थोडेसे. थोडंसं बटर लावूया आणि आता होईपर्यंत वाट बघायची. आता आपल्याला हे पलटी करायचे आहेत. आपण ह्याच्यावरती पण बटर लावून घेऊया. आणि आता आपण हे पलटून घेऊया. छान होऊन द्यायचे. दोन्ही साईडनी झालेले आपण हे काढून घेऊया आणि बाकीचे पण 2 करून घेऊया. छान असं दोन्ही साईडनी झालेत. आपण हे काढून घेऊया. आणि आता आपल्याला हे कट करायचंय. तर थोडंसं थंड होऊ द्या, म्हणजे हाताला चटका लागणार नाही. मग आपण कट करूया. गॅस बंद करून घेऊया. गरमागरम चीज ग्रिल सँडविच तयार आहे. नेहमीच आपण बाहेरून ऑर्डर करून मागवत असतो किंवा बाहेर जाऊन खात असतो. तर आता काय करायचंय, तुम्ही बनवायचंय, मला कमेंट्समध्ये कळवायचंय. आणि अशा छान छान रेसिपीसाठी पाहत राहायचंय रुचकर मेजवानी.